मंडी एक मिनट रुकिए सर, मेरे कंपनी के बंदे आ रहे हैं अभी वो रस्ते नहीं है, कोई और कुछ टारगेट क्रॉस कर लिया उन्होंने। मेडिकल नहीं जा भाई, नहीं भाई Maksud फोरेड आपण Hello. Welcome to the lab one. Tips and Gulfar.
मेजर एक्सिडेंट हंगर दुयारान ऑपोजिट होंडा शोरूम होंडा शोरूम कोण पाथरवा होता आम्ही भावना घातले घातले ओके ओके कोण पहिला कोण कोण कापूस करून कोण कोण आहे करून ड्रायव्हर बोलायला कोण आहे बघूया तोच सर पायाकडे कोणाची नाही पहिला कोणा सांगतो एक अंकल सर खड़े हैं, उन्होंने सब देखा है, वो इधर ही खड़े, वो एक्सीडेंट हुआ कौन तुमको दूसरा कुछ काम नहीं है, वीडियो लेना है। चल मरे अमर चले हाँ सर
कौन देखो तो है ना ड्राइवर असे आहे तुम्ही अरे कोण हा तो सामने नाका इच्छा मरे तकलीफ ना त्याला लई गाडी असते गाडी किती उलट आहे पण तू उशा हॅलो अरे बोलली किती आलं का तरुण बाळची गाडी स्टेशन हे गल्ला आहे मस्त राहिले रे दोन बाईक आता लाईट दिले महिला आहे आमच्या ऐकून मग इथंच झालं ॲक्सिडेंट झाला मग इथंच झालं ॲक्सिडेंट झाला तुम्ही उल्या एक सोडू कोण एक्सपायर काय प्रॉब्लेम असं खबर घ्या खबर आता ना हांव नासलो हांव म्हापशांतलो फोन येयलो मरे सांगून या एक सांगता होता दहाच्या आसपास रे प्लस मायनस एक मिनिट टू व्हीलर दोघं येत होते दोघं टू व्हीलरला एकामेकाला नाही आमचा घेऊ मुलगा कसं सर पेपरला सांगा बोलायला हां पेपरला सांगा बोलायला सेकंड त्याला पेपरच घ्यायचं ना बघ काय बोल म्हणजे ॲक्सिडेंट झाला नाही स्विगीची ऑर्डर येऊन बायकूच वयताले रे एकामेकांक कितें विचारोंक गेले कितें जालें दिसता तें आनी हें जालें कोण एड्रेस विचारता न्हू कितें लागतलें ते पडले ती चेडूं भायर पडले वाटतं आनी ती गाडी वयल्यान गेली आमचो आबू जाल्यान थंय मारलेली गाडी खूब जाम जाम गेली हय ताका आयकून आयला तो पडलो ताच्या पांय मोडला पडलो फोन तो गाडी गेली मेन चेडवाल्यान गेलो गाडी गाडी आता अशी कशी येता गाडी ना ही बायकान अशें वयताले ही गाडी अशी ती पडली जास्त दोन्ही फुटे पडल्यो दोन्ही फुटे
कितें जालां आसतलें रे आनी ही इतली एरिया येत न्हू ऑन द स्पॉट चेडू हांगा कोण एक्सिडंट उरला ऑन द स्पॉट चेडू येता ना ऑन द स्पॉट चेडू ही मरा असं आता गांव चडटी जी हे मेळटा पळय शेखर नायक उलयता हांव आतां धुलेर आहा होंडा शोरूम आहा थंय आहात हांव जे आमचो धुलेर फुटबॉल ग्रावंड हयसर एक हांगा मेजर एक्सिडंट जाल्लो आहा एक चेडूं ऑन द स्पॉट एक्सपायर जाल्लेले आहा ही तरुण भारताची गाडी तेजे वरसून गेली 2 स्कुटरी आमी आतां आयकल्या प्रमाणे आतां कोण सांगता त्या प्रमाणे 2 स्कुटरी वयताले आसता कितें जालें आनी पडली आसा तेजे वरसून ती गाडी गेली आनी चेडूं ते हिमाचल प्रदेश ट्युरिस्ट कोण ते कितें आनी दुसरो कोण आमचो हांगासलो आहा तो हांगासलो लोकलूच आमचो तो तेजे पांय मोडलेले आहा ताका आतां एडमीट केलेलो आहा कितें मेजर एक्सिडंट जाल्लो आहा धुलेर फुटबॉल ग्रावंडा कडेन टुरिस्ट त्याला काय सांगणार दादा अब डिटेल बता सकते क्या वो अरे यार भाई अभी चल सर पाठीमाग ते ह्याच्यात काय सामान आहे ते इथं आहे का पाठीमाग आहे माझं झालं मारा शुरू मारी मोटो